हॅपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत स्पायसी मॅगी मायक्रोनी। तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू। इथे घेतलं आपण मॅगी, इथे घेतले मायक्रोनी, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, बटर, स्वीट कॉर्न, रेड चिली सॉस, कांदा लांबट चिरलेला, टोमॅटो लांबट चिरलेला, तेल, वाटीभर पाणी, सॉल्ट, मॅगीच्या आतमधला छोटा पॅकेट मधला मसाला आणि ग्रीन मिरची। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। सगळ्यात आधी इथं पॅन मध्ये मी गरम पाणी करत ठेवलंय। यामध्ये आपण आता 2 चमचे ऑइल टाकणार आहोत। आता आपण त्यामध्ये पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण ही मॅगी आणि हे मायक्रोनी टाकणार आहोत आपण त्यामध्ये, आणि आपण याला आता बॉईल करून घेणार आहोत एक 5 ते 7 मिनिट। आता यामध्ये आपण काढून घेणार आहोत एक 5 मिनिट शिजवल्यानंतर, आणि पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने याला धुणार आहोत। आता आपण इथं पॅन गरम करून घेतलंय, त्यामध्ये बटर टाकणार आहोत। 2 ते 3 चमचे तेल, त्याच्यात लगेच कांदा टाकणार आहोत आपण, एक लांबट चिरलेला, एकच कांदा घेतला मी। नंतर टोमॅटो एक छोटा लांबट चिरलेला, आणि स्वीट कॉर्न एक वाटी। हे सगळं एक 4 ते 5 मिनिट अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये। आता यामध्ये थोडंसं मिक्स हर्ब्स आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स, आणि मॅगी मसाला जे आतमध्ये छोटं पॅकेट असतं ते, हिरवी मिरची, गॅस बारीक करायचा थोडासा, आणि 1 ते 1.5 चमचा रेड चिली सॉस, चवीनुसार मीठ, हे सगळं आता एकजीव करून घ्यायचंय। एकजीव करून झाल्यानंतर ह्यामध्ये एक छोटी वाटी पाणी टाकायचं याच्यात, आता ह्यामध्ये जे बॉईल करून घेतलं होतं ते मॅगी आणि मायक्रोनी ह्यामध्ये टाकायचं आणि याला एकजीव करायचं।
एक 5 मिनिट पुन्हा याला एकजीव करून घेऊन गॅसवर तसंच ठेवून द्यायचं. मस्त अशी स्पायसी मॅगी मायक्रोनी आपली रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. मंडळी, मस्त अशी स्पायसी मॅगी मायक्रोनी आपली बनवून रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.